चाशमी बनवना रहे, कोल्हापुरी, तांबडा, रस्सा आणि सुकं, त्यासाठी मी घेतला आहे 1 किलो चिकन, मी आलं लसूण, हळद, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि मसाला लावून मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं 1/2 तास ते तयार आहे मी. तसंच मी इथे 3 मोठे कांदे मी भाजून घेतले आहेत तव्यावर थोड्याशा तेलामध्ये. तसंच मी 1/2 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे भाजून आणि 1/2 वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे भाजून. 4 मी मिरच्या भाजून घेतलं आहे. हे सगळं सामान मी तव्यावर सॅलो फ्राय तळून घेतलं आहे. तसंच मी इथे खडा मसाला घेतला आहे. खडा मसाल्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, दगडफूल, मिरी असं मी छोटं बोट चमचा खडा मसाला घेतला आहे. तमालपत्र 4-5 घेतलं आहे. जिरा मीठ भाजून घेतलं आहे. खडा मसाला पण भाजून घेतला आहे. तसंच मी 2 छोटे चमचे धने ते पण मी भाजून घेतलं आहे. नंतर मी तीळ पण मी भाजून घेतले, पांढरे तीळ घेतले 2 चमचे ते पण मी भाजून घेतले. तसं खसखस 1 चमचा तो पण भाजून घेतला आहे. आता हा आपला मसाला आपण गरम मसाला आपण वेगळा आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तसंच मी इथे धनिया घेतली आहे, पुदिन्याची 4-5 पानं घेतली आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, तेल, मीठ, हळद, फोडणीसाठी कांदा, 1 टोमॅटा, 7-8 पाकळ्या लसणीच्या, 1.5 इंच आलं आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट. मॅरिनेट नाही घातलं आहे पण थोडीशी मी घेतली आहे. आता मी हा पाण्याशिवाय सुका मसाला गरम मसाला मी तयार करेन. त्यासाठी खसखस घेतला आहे मी भाजलेला, भाजलेलं जिरं आहे ते घेते, भाजलेला खडा मसाला, भाजलेले तीळ आणि भाजलेले धने. हे सगळं मी पाण्याशिवाय मी माझा गरम मसाला मी मिक्सरमध्ये बारीक लावून घेणार आहे. मी माझा सुखा मसाला, तीळ, धने वगैरे घालून खडा मसाला मी मिक्सरला बारीक लावून घेतलं आहे. आता मी वाटण करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यात मी भाजलेला कांदा, 3 कांदे घेतले आहेत, मिरची ओली, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं, खोबऱ्याचा किस घातलं. आता त्यामध्ये मी 1 टोमॅटो टाकणार आहे. त्यामध्ये मी लसणीच्या पाकळ्या टाकणार आहे, आलं टाकणार आहे, धनिया टाकणार आहे आणि पुदिन्याचं पानं टाकणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमध्ये लावून घेते. आता मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. बघा माझं वाटण तयार आहे. आता आपण फोडणीसाठीची तयारी करू. आता आपण एक कढई ठेवून 2 चमचे मोठे तेल टाकू. तेल जरा गरम झाल्यावर, तेल गरम झाल्यावर त्यात आपण तमालपत्र टाकू. ते थोडं फ्राय झाल्यावर आपण त्यात कांदा टाकू. कांदा थोडा टाकू, थोडा सुकं करायला कांदा ठेवला. कांदा टाकला, 2 कांदे घेतले आहेत मी. त्यातला 1 कांदा टाकला मी तांबडा रस्सा बनवण्यासाठी. आता मी हा कांदा लाल होईपर्यंत चांगला तळून घेते. आता आपला कांदा लाल होई चांगला फोडणी झाला. आता एक चिकनची चरबी असते ती मी पण फोडणीला लागते. त्यामुळे काय होतं की त्या झाला एक चांगली तेल पिकलं होतं एक कडा येतो. आता मी याच्यात कांदा लसूण मसाला टाकते. गॅस जरा स्लो करूया, आपला मसाला चांगला परतला नाही पाहिजे. कांदा लसूण मी मसाला टाकणार. आता त्यामध्ये मी आल्याची पेस्ट टाकते. वाटणामध्ये पण आलं मी टाकलं आहे. आता मी थोडीशी पेस्ट टाकली.
मेरे मिठला चांगला आता आपला मसाला चांगला आपला तेजी होतो। तो मसाला आपला चांगला एकजीव झाला आहे। आता त्यामध्ये आपण थोडीशी मिरची पावडर टाकू, लाल तिखट अर्धा चमचा लाल तिखट टाकू आणि आपण मेरीनेट केलेलं चिकन आपण फोडणीला टाकू। चांगला आपण एकजीव करू आणि 5 मिनिटांसाठी आपण ती फोडणी थोडी मिक्स होण्यासाठी ठेवू। ढाकण लावून 5 मिनिटांसाठी आपण ठेवू। आपली 5 मिनिटं फोडणी देऊन झाली आहे। आता आपण त्यात भाजीला ठेवलेलं गरम पाणी ओतू। जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे, लाल तांबडा रस्सा, तेवढा आपण गरम पाणी ओतू आणि अर्ध्या तासासाठी शिजायला ठेवू। आणि अर्ध्या तासासाठी आपण ते चिकन शिजायला ठेवू। ढाकण लावून अर्ध्या तासासाठी आपण शिजायला ठेवू। आता अर्धा तास झालेला आहे। आता आपण बघू आपलं चिकन शिजलं की। आपलं चिकन चांगलं शिजलं आहे। आता आपण त्यातला रस्सा अलग काढू, गॅस थोडा बंद करू आणि आपण त्यातला चिकनचं पाणी अलग काढू। आता बघा तांबडा रस्सा आपण अलग काढलाय। आता आपण फोडणीची तयारी करू। हे सुकं अलग ठेवलंय आणि रस्सा अलग काढलाय। आता आपण एक पसरट भांडं घेतलंय, त्यात तेल गरम करत ठेवले 2 चमचे। त्यात आपण कांदा घालू फोडणीसाठी। आता आपण जो मसाला केलाय खडा मसाला तो आपण टाकू थोडासा खडा मसाला टाकू। खडा मसाला टाकला, आता आपण जे वाटण केलंय ते जसं आपल्याला हवं तसं आपण ते वाटण टाकू। आता आपलं वाटण टाकलंय। आता आपण त्यात थोडीशी हळद पूड, अगोदर पण टाकली आहे, आता आपण थोडीशी हळद पूड टाकू, थोडंसं मीठ टाकू, थोडंसं मीठ टाकू, थोडंसं लाल तिखट टाकू, लाल तिखट टाकू। आता आपण ते चांगला एकजीव परतून घेऊया। ह्याला तेल सुटेपर्यंत आपण तो चांगलं एकजीव करून घेऊया। आता आपण वाटण टाकून चांगलं एकजीव केलंय। बघा आता थोडं तेल सुटायला लागलंय। आता आपण आपलं सुकं त्यामध्ये चिकन टाकू। परतून घेऊ। तर 5 मिनिटं मसाला एक होण्यासाठी आपण बंद करून ठेवूया। ढाकण लावून 5 मिनिटांसाठी ठेवू। आता 5 मिनिटं आपण एकजीव होण्यासाठी ठेवलं होतं। आता त्यामध्ये आपण जो तांबड्या रस्सा चिकनचं पाणी आहे ते आपण 2 चमचे घालू। त्यामुळे कसं सुक्याला टेस्ट येईल। 2 टाकले, आपण जे चिकनचा रस्सा काढला आहे तो मिक्स केला आहे। आता आपण एकत्र करून घेऊ। आता आपलं सुकं तयार झालं।
थोड़स ये अल तो अपने भाकरी चपाती वर खाता है। आता अपन कोथंबीर टाकून सर्व करायला घेऊ। आता अपन वाटन एकजीव करण्यासाठी 5 मिनिटांसाठी ठेवले आहे। आता बघा आपला सुकं चिकन तयार झाला। आता सर्व करण्यासाठी आपण एका डिश मध्ये काढून घेऊ। आता आपलं कोल्हापुरी पद्धतीनं सुखं चिकन तयार। आता आपण एक कसळ भांडे घेऊन त्याचे एक चमचा तेल टाकलंय। फोडणीसाठी कांदा टाकून आता आपण तांबडा रस्सा बनवतोय कोल्हापुरी स्टाईल मध्ये। आपण त्यासाठी रस्सा चिकनचा अलगच काढून ठेवलाय। बघा चिकनचा रस्सा आहे, आता तो फोडणीला देऊ। आता आपण पटकून घेऊ कांदा। कांदा आपला परतलाय। आता त्यामध्ये आपण जे आपण खडा मसाला केला आहे तयार तो टाकू। खडा मसाल्याने तांबड्या रस्याला एक टेस्ट येते। जो आपण तयार केलेला भाजायला तो टाकला चमचमचे, तो आपण भाजून घेऊ। तर तो आपला भाजला आहे। आता आपण त्यात जे चिकनचं आपण हे काढलंय ते टाकून घेऊ। चिकनचं पाणी ते आपण त्यात फोडणीला टाकू। आता आपला तांबडा रस्सा फोडणीला टाकलाय। आता त्यामध्ये आपण केलेलं वाटण जसं आपल्याला हवं, कारण रस्सा म्हटल्यावर तो पातळच असतो, जेवढं आपल्याला वाटण हवं तेवढं आपण वाटण टाकू। ढवळून घेऊ। जर आपल्याला अजून पातळ हवा असेल तर आपण पाणी टाकू शकतो, किंवा आपला पातळ झाला असेल तर अजूनही आपण वाटण टाकू शकतो, पण रस तांबडा रस्सा हा थोडा पातळच असतो। त्यामुळे आपण आता एक उकळी काढायला 5 मिनिटांसाठी ढक्कण लावून ठेवून देऊ। आता आपण 5 मिनिटं झाली आहे। आता बघा याला चांग तांबड्या रस्स्याला छानपैकी उकळी आली। आता आपण खाण्यासाठी एका बाउलमध्ये सर्व करू। उतरताना आपण थोड्या धनिया टाकू आणि थोडंसं मीठ टाकू। मीठ तर टाकलं आहे मी, थोडंसं टाकू। आणि आता आपलं सर्व करण्यासाठी तयार तांबडा कोल्हापुरी स्टाईल तांबडा रस्सा। आता आपला चिकनचा तांबडा रस्सा कोल्हापूर स्टाईलमध्ये रेडी झाला आहे।